मनसावाडा संघ, माझा आवाज येतो आपल्यापर्यंत? मनसावाडा संघ एक्स्ट्रा प्लेयर तुमचा पाठवा, विनंती आहे. पहिलाच बॉल आपण पाहतोय, सुभाष आणि यशवंत ही जोडी मैदानावरती. पहिला बॉल प्रेमचा निर्धाव आहे, प्रेमाची देखील एक वेगळी व्याख्या आहे, ती मी करत असतो नेहमी. अगदी मोठ्या लोकांनी जर ते केलं, बडे लोकांनी किया तो रास लीला, और हमने किया तो कॅरेक्टर ढिला, अशी गोष्ट असते प्रेमाची. प्रेम बोलन ट्रॅकवरती आहे. ज्यावेळेस आपण पाहतोय समोरच्या दिशेने हा प्रहार केला गेलाय प्रेमवरती, जबरदस्त टाइमिंग तुम्हाला पाहायला मिळालं. चेंडूला मात्र खूप दूर पाठवलंय, इट्स अ लॉन्ग हिट, षटकार. पुढचा बॉल आपण पाहतोय, गोलंदाज प्रेम. अपील जरूर झाली आहे, पुनरागमन मात्र चांगलं केलंय आपण पाहतोय गोलंदाज प्रेमनं. पहिला बॉल डॉट होता, दुसऱ्या बॉलवरती मात्र प्रेमाचा विश्वासघात होताना आपण पाहिलंय, षटकार आला आणि त्यानंतर मात्र पुन्हा एकदा पुनरागमन. पॅचअप आपण पाहूयात, प्रेमच्या माध्यमातून केलं गेलंय डॉट बॉल. यावेळेस मात्र बॅटर स्टेप आउट झालेत, हवेत बॉल जरूर खेळलेत आणि खूप दूर या बॉलला देखील पाठवलंय. आणखीन एक मॅक्सिमम षटकार, नंबर प्लेट गाडीची समोर आहे आणि 06 06 तिचा नंबर आहे. स्कोर कार्ड अशा रीतीने आहे, 06 06, एक बॉल डॉट षटकार, एक बॉल डॉट षटकार. चांगली कामगिरी पाहायला मिळते बॅटर सुभाष यांच्या माध्यमातून. 2 षटकार आतापर्यंत आलेत, 12 धावा आतापर्यंत संघाने बनवल्यात. पुन्हा एकदा फुल टॉस आहे आणि पुन्हा एकदा चुकणार नाहीये सुभाष त्यांच्या बॅटमधून. आणखीन एक मॅक्सिमम, खूप दूर या बॉलला देखील पाठवलंय, अनदर ह्यूज हिट, षटकार. तीन षटकार आतापर्यंत आपण पाहिलं, या षटकामध्ये आलेत, अजून एक चेंडू शिल्लक आहे. 2 बॉल डॉट आलेत, 3 षटकार, शेवटचा बॉल बाकी आहे. बॅटिंगसाठी आपण पाहतोय सुभाष, ऑफस्टंपच्या बाहेर हा बॉल होता, विकेट कीपर चुकलेत आपण पाहिलं, थर्डमॅन क्षेत्रामध्ये देखील चूक झाली आहे, दुसऱ्या धावेचा प्रयत्न झालाय. यस नो कन्फ्युजन तुम्हाला पाहायला मिळतंय. वाईड प्लस 1, 2 धावा वाईडच्या माध्यमातून मिळतील आणि 2 धावेने धावपलक पुढे जाईल, धावपलकावरती धावा असतील, 20 धावा धावपलकावरती, 20 रन्स ऑन द स्कोर कार्ड, 20 धावा धावपलकावरती. यशवंत आपण पाहतोय स्ट्राईकवरती आलाय, आत्तापर्यंत मात्र सुभाषने चांगली कामगिरी केली, यशवंतला मात्र कीर्तिवंत व्हावं लागेल. मैदानावरती यशवंत दाखल झालेत. जबरदस्त फटका आपण पाहतोय, स्क्वेअर लेगच्या डोक्यावरून बॉलला खेळले, डीप बॅकवर्ड स्क्वेअर लेग क्षेत्रामध्ये, हा जबरदस्त टायमिंग असणारा फटका. धावा मिळतील 4, कारण हा असेल या स्पर्धेमधला एक जबरदस्त फटका, चौकार. चोवीस धावा आपण पाहतोय धावपलकावरती, षटक क्रमांक 1 खूप महागडं राहिलं गोलंदाज प्रेम, त्याच्यावरती मात्र आक्रमण केलं गेलंय. 2 बॉल आपण पाहिले डॉट त्याने हाताळले, परंतु तदनंतर मात्र
खरतर लाइन आणि लेंथ त्याला सापडलेली आपण पाहिली नाही. अगदी षटकारा चौकरांची आतिषबाजी तुम्हाला पाहायला मिळाली षटक क्रमांक एक मध्ये. धावपळकावरती धावा असतील आपण पाहतोय 24-24 24 धावा धावपळकावरती आहेत. कृष्णा गुरव आणि सुशांत आप्पे यांना विनंती आहे, आज रोहित शर्माचा वाढदिवस आहे आणि आपल्या माध्यमातून इथे केक आणला जावा, संध्याकाळच्या पार्टीचं आयोजन आपल्याकडून नक्कीच असावं ही मात्र विनंती असणार आहे. चोवीस धावा धावपलकावरती आपण पाहतोय 24 रन्स ऑन द स्कोरकार्ड 24 धावा धावपलकावरती. 24 एप्रिल आपण पाहिलं, सचिन तेंडुलकर यांचा जन्मदिवस आपण पाहिला 50 वर्षामध्ये, खरं तर 50वा वाढदिवस आपण सचिन रमेश तेंडुलकर यांचा साजरा केला. पन्नास वर्षाचा मात्र सचिन तेंडुलकर झाला, वयाच्या 16व्या वर्षी क्रिकेटमध्ये पदार्पण केलं आणि तदनंतर तब्बल 24 वर्ष मात्र क्रिकेटची कारकीर्द आपण पाहिली सचिन तेंडुलकर यांची. 100 शतकं त्यांच्या माध्यमातून बनवली गेली, 34,357 धावा इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये त्यांच्या माध्यमातून बनवल्या गेल्या, त्यापैकी 18,426 धावा वन डे क्रिकेटच्या माध्यमातून, 15,921 धावा टेस्ट क्रिकेटच्या माध्यमातून आणि 10 धावा T20 क्रिकेटच्या माध्यमातून सचिन तेंडुलकर यांनी बनवलेले आपण पाहिल्यात. विक्रमादित्य भारतरत्न असे अनेक पुरस्कार खरं तर सचिन तेंडुलकर यांना मिळाले. डॉट बॉल तुम्हाला पाहायला मिळेल. धावपलकावरती धावा आहे 24. बऱ्याच वेळानंतर विलंबाने डॉट बॉल आलाय. धनाजी आपण पाहतोय बॉलिंग ट्रॅकवरती, एक चांगला खेळाडू आहे धनाजी आणि चांगली गोलंदाजी करावी लागेल कारण षटक क्रमांक एक मध्ये 24 धावा खर्च झाल्यात प्रेमच्या. फुलटॉसा बॉल होता त्यावरती, मात्र फुलटॉल वसूल करण्यामध्ये बॅटर चुकणार नाही आहेत. इट्स मॅक्सिमम षटकार. पेसर लेफ्ट आर्म हो या राइट आर्म हो क्या फर्क पड़ता है, आप फुलटॉस डालेंगे तो छक्का जरूर खाएंगे. जबरदस्त बटका आपण पाहतोय बॅटर सुभाषच्या बॅटमधून आणखी एक षटकार आलाय. कमालीची बॅटिंग आतापर्यंत आपण पाहिली आहे बॅटिंग पेअरच्या माध्यमातून, मग यशवंत असतील किंवा सुभाष असतील, आत्तापर्यंत खरं तर जास्त स्ट्राईक यशवंतला मिळाली नाही परंतु सुभाषने काय कमालीची फलंदाजी केली आहे. स्ट्राईक स्वतःकडे ठेवतोय परंतु अगदी ज्या वेळेस मात्र खराब बॉल मिळालाय त्याच्यावरती मात्र अक्षरशः तुटून पडलाय सुभाष. कमालीची बॅटिंग आत्तापर्यंत पाहायला मिळाली आहे सुभाष यांच्या माध्यमातून. तीस धावा धावपलकावरती आहेत. पहिला बॉल डॉट आला असं वाटलं, हे षटक चांगलं राहील मानचा वाडा मानवाडा संघासाठी. समोरच्या दिशेने आपण पाहतो डाऊन द ट्रॅक हा बॉल खेळलेत, लॉंग ऑन क्षेत्रामध्ये खेळाडू आहेत, बॉलवरती वेगाने आलेत, एक धाव मिळेल, दुसऱ्या धावेचा कदाचित प्रयत्न झाला आणि दोन धावा इथून अर्जित झाल्यात. दोन धाव्यांच्या सहाय्याने धावपलक पुढे जाईल. धावपलकावरती धावा असतील आपण पाहतोय 32-32 विदाऊट लॉस ऑफ एनी विकेट. चांगली सुरुवात केली बॅटिंग करणारी टीम आपण पाहतोय, अगदी अतिशय नेत्रदीपक सुरुवात पाहायला मिळते गेलवडे संघाची. गेलवडे आणि त्यांच्या अगेन्स्ट आपण पाहतोय मानवाडा हा संघ मैदानावरती खेळतोय. पुढचा बॉल लाजवाब टायमिंग खरं तर आणि तिथं मात्र खेळाडू होते लॉंग ऑफ क्षेत्रामध्ये, टायमिंग चांगला झाला होता बॉलचा परंतु खेळाडू होते लॉंग ऑफ क्षेत्रामध्ये, त्यांच्या हातामध्ये बॉल गेलाय आणि इथून मात्र विकेट अर्जित झाली. खेळाडू बाद असतील, टायमिंग प्रॉपर झाला होता बॉल परंतु अगदी खेळाडूपर्यंतच पोहोचलाय, तितकी जास्त दूरी मिळाली नाही, फ्लॅट बॉल गेला होता आणि खेळाडू होते लॉंग ऑफ क्षेत्रामध्ये, त्यांच्या हातामध्ये बॉल गेलाय आणि खूप महत्वाची विकेट अर्जित केली आहे मानवाडा संघाने. सुभाष माघारे परतलेत आणि बॅटर मैदानावरती दाखल होत आहेत. आकाश मैदानावरती दाखल होत आहेत आणि मोठे फटके मात्र आकाशला देखील खेळावे लागतील, त्याखेरीज पर्याय नसणार कारण एक प्लॅटफॉर्म तुमच्याकडे सेट आहे आणि प्लॅटफॉर्म ज्या ज्यावेळेस सेट असतो त्यावेळेस मात्र तुमच्याकडे खरं तर लायसन्स असतं, ओपन लायसन्स की तुम्ही मोठे फटके खेळा मैदानावरती जाऊन. प्लॅटफॉर्म सेट झाला आहे, 32 धावा धावपलकावरती आहेत आणि इथून आता पाठीमागे वळून पाहण्याची आवश्यकता नाही आहे कारण आत्तापर्यंत तुमच्या हातामध्ये 9 विकेट आहेत आणि अटॅकिंग क्रिकेट तुमच्याकडून खेळलं जावं हीच अपेक्षा मात्र डगआउट करत असेल. परंतु पाहूयात आकाश मैदानावरती काय करतात. खरं तर अटॅकिंग क्रिकेट खेळायचं म्हणजे काय तर खराब बॉलला तुम्ही दूर मारा, मोठ्या फटके मोठ्या धावा त्याच्यावरती मिळवा परंतु जे बॉल चांगले असतील त्यावरती मात्र एकेरी दुहेरी धाव
देखील तुम्ही अर्जित करणं गरजेचं आहे. चांगला फटका तुम्हाला पाहायला मिळेल. लॉंगॉन क्षेत्रामध्ये खेळाडू आहे, डीपमध्ये बॉलवरती आले, दुसऱ्या धावेचा प्रयत्न झाला आणि दोन धावा पुन्हा एकदा अतिशय आरामामध्ये अर्जित होतील. दोन धाव्यांच्या सहाय्याने मात्र बॅटर आकाशनं खातं खुललंय. दोन धावांनी धावपलक पुढे जाईल. 34 धावा धावपलकावरती 34 रन्स ऑन दिस स्कोरकार्ड. मग गोलंदाज प्रेम पहिल्या षटकामध्ये 24 धावा, दुसऱ्या षटक क्रमांक दोनमध्ये देखील धावा येताना आपण पाहिल्यात. धावांचा वोग जरूर मंदावला आहे परंतु धावा येत आहेत ही गोष्ट विशेष आहे. पुढचा बॉल पुन्हा एकदा उंच उडायला हवेत, किती दूर जाईल ते पाहायचंय. खूप दूर हा देखील बॉल गेला आहे. अनदर मॅक्सिमम तुम्हाला पाहायला मिळेल. जबरदस्त टायमिंग पाहायला मिळालंय. बॅटर आकाशच्या बॅट मधून आकाशाला गवसनी घालणारा मॅक्सिमम ह्यूज हिट. नवीन बॅटर वरती दाखल झालाय. महेश बॉलिंग ट्रॅक वरती पहिलं विकेट इथे आली, आपण पाहिलं दुसरी विकेट आली आहे पहिल्या बॉल वरती आपण पाहतोय तिसऱ्या ओव्हरच्या. ज्यावेळेस आपण पाहतोय कही पे निगाहे कही पे निशाना, बॅट आणि बॉलमध्ये संपर्क झाला, एक धाव आली, एका धावेने धावपलक पुढे जाईल. धावपलकावरती धावा असतील आपण पाहतोय. 41 धावा धावपलकावरती 41 रन्स ऑन दिस स्कोरकार्ड, 41 लॉस ऑफ द टू विकेट. 41 धावा धावपलकावरती आहेत. खरं तर समोर जो ट्रॅक आपण पाहतोय कोकण रेल्वे या ठिकाणून जात असते. दिशाहीन हा बॉल तुम्हाला पाहायला मिळेल, व्हाईट बॉल, त्या माध्यमातून मिळणारी अवांतर धाव. अवांतर धावेने धावपलक पुढे जाईल, धावपलकावरती धावा असतील. 42 धावा धावपलकावरती 42 रन्स ऑन दिस स्कोरकार्ड. 42 धावा धावपलकावरती येत आज कृष्णा गुरव आणि सुशांत थापे या दोघांच्या माध्यमातून पार्टी आहे. आता ही विशेष गोष्ट आहे. ज्यावेळेस आपण पाहतोय लॉंग ऑफ क्षेत्रामध्ये लॉफ केलाय बॉल आणि क्षेत्ररक्षक आहेत परंतु त्यांच्या हाताला ब्रश होऊन बॉल चाललाय सीमारेषेच्या पलीकडे. इट्स मॅक्सिमम षटकार. महेश बॉलिंग ट्रॅक वरती टू विकेट. लास्ट ओव्हर इन प्रोग्रेस इन दिस इनिंग, नेक्स्ट डिलिव्हरी. अपील झाली, आपण पाहतोय व्हाईट बॉल
व्हाइट बॉलच्या माध्यमातून मात्र अवंतर धाव मिळेल. अवंतर धावेने धावपलक पुढे जाईल. 49 धावा धावपलकावरती पंचांचा निर्णय थोडासा उशिराने आला, लेट परंतु थेट निर्णय इथे येतोय. 49 धावा धावपलकावरती 49 रन्स ऑन दिस स्कोरकार्ड. लॉस ऑफ द टू विकेट लास्ट ओव्हर इन प्रोग्रेस. महेश ऑन द बॉलिंग ट्रॅक नाव. पुढचा बॉल आपण पाहतोय शरीरावरती जाऊन हा बॉल आदळलाय. एक धाव घेण्याचा प्रयत्न झालाय, दुसऱ्या धाव इथून मिळेल का हा देखील प्रश्न आहे. 50 धावा 50 अप झालाय आज. मात्र आजचा पहिला संघ गेल्या उड्या ज्याने 50 धावा या स्पर्धेमध्ये बनवल्यात. चांगली कामगिरी पाहायला मिळाली. एक धाव आली आहे, 50 धावा आपण पाहतोय. धावपलकावरती लघवल्या गेल्यात केवढे संघानं. प्रथम बॅटिंग करताना मोठं आव्हान असणार आहे मानवाडा संघासमोर. दोन्ही बॅटर एकाच एंडला अपघात होणं निश्चित आहे. विकेट आली या खेळाडू धावा स्वरूपामध्ये बाद झालेत. नवीन बॅटर लवकर धावत मैदानावरती जायचंय. शेवटचा एक बॉल नवीन बॅटर आपण पाहतोय मैदानावरती दाखल होत आहेत. गणेश मैदानावरती दाखल होत आहेत. इन ॲट नंबर 5 वरती 5व्या क्रमांकावरती गणेश मैदानावरती दाखल झालेत. 50 धावा धावपलकावरती अंतिम बॉल. बॉल हवेत गेलाय. क्षेत्ररक्षक आहेत, 3 क्षेत्ररक्षक त्यांच्या अगदी बॉलवरती जाण्याचा प्रयत्न झालाय. 2 धावा अर्जित झाल्यात. 3ऱ्या धावेचा प्रयत्न इथं होतोय आणि 3 धावा आल्या शेवटच्या बॉलवरती. पावनखिंड वॉरियर्स हा संघ खरंतर या स्पर्धेमधून त्यांचं अस्तित्व संपलंय, परंतु सन्मान चिन्ह सन्मानित केलं जातं या स्पर्धेच्या माध्यमातून. पाठीमागची मॅच आपण पाहिली ठाणेवाड्या विरुद्ध पावनखिंड आणि त्या संघ त्या सामन्यादरम्यान मात्र खरंतर चांगली फाईट पावनखिंड संघानं दिली आहे आणि तो संघ पराभूत झालाय. 54 धावांचं लक्ष इथून मात्र मानवाडा संघासमोर असेल. षटक क्रमांक 1 धावा आल्या 24, षटक हाताळलं गोलंदाज प्रेमनं. धनाजीनं षटक क्रमांक 2 टाकलं, त्यामध्ये धावा आल्या 16 आणि महेशनं षटक क्रमांक अंतिम हाताळलं, त्यामध्ये धावा आल्या 13. तर धावांचा ग्राफ खाली खाली येताना पाहायला मिळाला, परंतु षटक क्रमांक 1 खरं तर 24 धावा आल्या आणि त्या धावांच्या जोरावरती एक मोठी मजल मारण्यामध्ये यशस्वी झाली बॅटिंग करणारी टीम. अर्थात आपण पाहतोय अगदी खरं तर गेलवडे संघ चांगला स्कोर उभारण्यामध्ये यशस्वी झाली आहे. 53 धावा बनवल्या षटक 3 षटकांमध्ये आणि 54 धावांचं लक्ष इथून मात्र ठेवलं गेलंय मानवाडा संघासमोर. आणि याच्या वेळेस मात्र खेळाच्या दुसऱ्या सत्राला सुरुवात होईल, त्यावेळेस मायक्रोफोनवरती पुन्हा एकदा जोडले जातील तुमच्यासोबत द व्हॉइस ऑफ कोल्हापूर मिस्टर विशाल सर. थँक्यू. धन्यवाद तुषार सर. बदलापूरचा गोड आवाज आपण ऐकला. सामन्याच्या पूर्वार्धामध्ये उत्तरार्धाला मात्र या ठिकाणी प्रारंभ होईल. या दरम्यान याच्यानंतर होणाऱ्या सामन्याची मात्र या ठिकाणी नाणेफेक केली जाईल. येळवणजोगा विरुद्ध चिखलवाडी या दोन संघांदरम्यान मात्र याच्यानंतरचा सामना खेळवला जाईल. विनंती असेल दोन्ही संघाच्या कर्णधारांना आपण नाणेफेकीसाठी या ठिकाणी यायचंय. तत्पूर्वी आपण जाऊयात मैदानाच्या दिशेने ज्या ठिकाणी गेलोडे विरुद्ध मानवाडा असा हा सामना आपल्याला पाहायला मिळतोय. पूर्वार्धाचा मध्ये समाचार घेतला तर पूर्वार्धामध्ये गेलोडे संघाने मात्र 53 धावा धावफलकावरती लावलेल्या पाहायला मिळाल्या. मानवाडा संघाला तब्बल 18 चेंडू आणि 54 धावांचं एक भलमोठं आव्हान आहे. जरूर आव्हान मोठं आहे, परंतु कोणतंही आव्हान मात्र क्रिकेटमध्ये आपण सेफ मानू शकत नाही, कारण 435 धावांचा पाठलाग करताना कोणी विचारही केला नव्हता की तो रेकॉर्ड फक्त अवघा 3.5 तास राहू शकतो.
कारण आपण पाहिलं तर ऑस्ट्रेलिया विरुद्ध साऊथ आफ्रिका तो सामना जोहान्सबर्ग याच्या त्या मैदानावरती झाला होता. प्रथम फलंदाजी करताना ऑस्ट्रेलियाने साऊथ आफ्रिकेसमोर तब्बल 435 धावांचं आव्हान केलं होतं, परंतु सेकंड इनिंगमध्ये बॅटिंग करताना हर्षल गिब्स व मार्क बाउचर यांच्या फलंदाजीच्या जोरावरती तो 435 धावांचा रेकॉर्ड जो होता तो अवघ्या 3.5 तासात मोडीत काढला होता दक्षिण आफ्रिकेच्या संघाने. चला याच्यानंतर होणारा सामना आर सी सी चिखलवाडी आणि त्याचबरोबर एळवन जुगाई दोन्ही संघांना माझी विनंती असेल, सह्याद्री स्पोर्ट्स एळवन जुगाई विरुद्ध चिखलवाडी या दोन संघां विजयी संघांदरम्यान मात्र दुसऱ्या फेरीची लढत होईल. मानवाडा संघाकडून सलामीची जोडी मात्र यावेळेस मैदानामध्ये धनाजी आणि जी के अर्थातच गंगाराम दोन फलंदाज मात्र सलामीच्या फलंदाजांच्या भूमिकेमध्ये मैदानामध्ये उतरताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर मॅन्युलरी पॉवर प्लेचं पहिलं षटक हाताळण्यासाठी बॉलिंग ट्रॅकवरती मात्र सागर फलंदाजी करताना काय अप्रतिम फलंदाजी आपल्याला पाहायला मिळाली गेळवडी संघाकडून. आजच्या दिवसातील असा उच्चांकी धावसंख्या मात्र धावफलकावरती लावण्यामध्ये यश आलं. 53 धावा धावफलकावरती लावल्या. जिंकण्यासाठी आपण पाहिलं तर गरज असेल मानवाडा या संघाला 54 धावांची. 18 चेंडूंचा खेळ असेल आणि 18 धावा प्रति ओव्हरच्या सरासरीने त्यांना धावा बनवाव्या लागतील. 3 षटकांची असणारी ही लढत व्हेरी फास्ट बॉल घेऊन सागर बॉलिंग ट्रॅकवरती समोर धनाजी डावखुरी आताचा एक शैलीदार फलंदाज सागर यांच्यासाठी पहिलाच बॉल धनाजीला. यावेळेस मात्र अनवॉन्टेड बाउन्स होता. अतिरिक्त उसळी घेणारा चेंडू आपल्याला पाहायला मिळाला. थोडंसं ज्या पद्धतीने पिच झाला तसा थोडासा अतिरिक्त उसळी घेत मात्र असं यष्टीरक्षकाच्या हातामध्ये जाऊन बॉल विसावला आणि पहिलाच बॉल या ठिकाणी निर्धाव गणला जाईल आणि डॉट बॉलने मात्र या ठिकाणी दुसऱ्या इनिंगला मात्र या ठिकाणी प्रारंभ होतोय. यावेळेस मात्र पुन्हा एकदा ऑन साईडला मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न. स्विंग अँड मिस प्रकारचं क्रिकेट पाहायला मिळत आहे. बॅट व बॉलचा कोणताही संपर्क होत नाहीये. पुन्हा एकदा बॉल मात्र सरळ यष्टीरक्षकाच्या हातामध्ये जाऊन विसावताना पाहायला मिळाला. आणखीन एका डॉट बॉलची मात्र यावेळी समाप्ती होईल. समीकरण आता थोडं थोडं अवघड होत जाताना आपल्याला पाहायला मिळते. मानवाडा संघाला 16 चेंडू आणि गरज असेल तब्बल 54 धावांची. यावेळी देखील स्टेप ऑफ डाऊन खेळण्याचा प्रयत्न. खोलवर टप्प्याचा बॉल होता ड्राईव्ह केला. लॉंग ऑफचे क्षेत्ररक्षक बॉलला फील करतील. तद्दरम्यानच्या कालावधीत मात्र दोन्ही फलंदाजांनी एक धाव मात्र निश्चितच पूर्ण केलेली पाहायला मिळाली आणि या एकेरी धावीनिशी मात्र धनाजी स्वतः व सांघिक देखील या ठिकाणी अकाउंट ओपन करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. यावेळेस मात्र इनसाइड आउट खेळण्याचा प्रयत्न. लॉंग ऑफला कोणता एक क्षेत्ररक्षक नाहीये. बॉल जाईल वन बाउन्स सीमारेषा पार. मिळतील धावा 4. येतो या उत्तुंगचा चौकार 4 धावा. संघाने मात्र टॉस जिंकलेला आहे आणि प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतलेला आहे. तर आमंत्रित करतील या ठिकाणी आरकेसीसी चिखलवाडी या संघाला. यावेळेस मात्र आणखीन एक डॉट बॉल येत आहे. पाच धावा धावफलकावरील एक चौकार मात्र अतिशय सुरेख आपल्याला पाहायला मिळाला होता. गंगारामच्या बॅट मधून निघणारा तो इनसाइड आउटचा फटका. यावेळेस मात्र पुन्हा एकदा डान्सिंग डाऊन द ग्राउंड खेळण्याचा प्रयत्न. पुन्हा एकदा मात्र एक डॉट बॉल येतोय. बॉल व बॅटचा कोणताही संपर्क होत नाही. पहिल्या षटकाचा मात्र खेळ या ठिकाणी मैदानामध्ये संपला असताना 5 धावा धावफलकावर असतील पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर.
थोड़ा खरं थोडंसं फास्ट क्रिकेट खेळा तुम्ही, विनाकारण वेळ जास्त प्रमाणात दौडू नका, विनंती असेल दोन्ही संघांना. आज आपण पाहिलं तर 5 धावा असतील धावफलकावरती. 30 एप्रिल जागतिक क्रिकेटचा हिटमॅन म्हणून ओळख असणाऱ्या रोहित शर्मा यांचा आज वाढदिवस असेल. मग आजपासून तुषार सरांनी खूप काही सांगितलं त्यांच्याबद्दल. जागतिक क्रिकेटमधील एकमेव असा खेळाडू ज्याचं शतक झालं की लोक अपेक्षा करत असतात की याचं द्विशतक कधी होतं आहे, असा एकमेव हा खेळाडू असेल. तर बॉलिंग ट्रॅकवरती मात्र दुसरं षटक हाताळण्यासाठी गोलंदाज सज्ज होईल गणेश. प्रतिकूल परिस्थितीवरती मात करत मात्र रोहित शर्माने आपल्या करिअरला सुरुवात केली. यावेळेस मात्र खोलवर टप्प्याचा चेंडू ड्राईव्ह केलाय समोरच्या दिशेने. लॉंग ऑफचे क्षेत्ररक्षक बॉलवरती येतील, बॉलची फेकी येईल. त्या दरम्यानच्या कालावधीत 2 धावा निश्चितच धावफलकावरती जुळल्या जातील. 2 धावांच्या मदतीने मात्र धावफलक आपण जर पाहिलं तर 7 या आकड्यावरती जाऊन पोहोचलेलं पाहायला मिळतंय. 7 धावा असतील धावफलकावरती. यावेळीस मात्र वा अप्रतिम लाजवाब एफर्ट या ठिकाणी यष्टी रक्षकाचे आपल्याला पाहायला मिळत आहेत. विकेटचं होईल पतन, फलंदाज होईल बाद. पहिला धक्का लागतोय मानवाडा या संघाला. स्वरूपात मात्र पहिली विकेट या ठिकाणी गमवलेली पाहायला मिळते या स्पर्धेमध्ये. आपण पाहतोय आज संपूर्ण दिवसभरात चांगल्या प्रकारचं क्रिकेट आपल्याला पाहायला मिळालं, संपूर्ण संघाने आपल्याला सहकार्य देखील केलं. तीस एप्रिल 1987 रोहित शर्माचा नागपूर शहरामध्ये झालेला जन्म, तिथून मात्र मुंबईपर्यंतचा प्रवास आणि त्यानंतर मात्र प्रतिकूल परिस्थितीवरती मात करत त्याने आपल्या टॅलेंटच्या जोरावरती क्रिकेटमध्ये केलेलं पुनरागमन देखील आपल्याला पाहायला मिळालं. या दरम्यान मात्र अवंतरच्या स्वरूपात आणखीन एक धाव टीमच्या टोटलमध्ये ॲड होईल. टीमची टोटल आपण जर पाहिलं तर तब्बल 9 या आकड्यावरती जाऊन पोहोचलेली पाहायला मिळते. 9 धावा असतील धावफलकावरती. यावेळी पुन्हा एकदा आउटसाईड द ऑफ स्टंप पंच शैलेश सर आमच्याकडे बोलतील आणि इशारा करतील. आंतरराष्ट्रीय क्रिकेट संघटनेचा नियम क्रमांक 21 नियमावलीनुसार मात्र हा व्हाईट बॉल कळवण्यात येतोय. लघुपटचे 2 व्हाईट बॉल आपल्याला पाहायला मिळाले. यावेळेस पुन्हा एकदा आणखीन एक व्हाईट, यावेळेस मात्र व्हाईट बॉलची हॅट्रिक केलेली पाहायला मिळते गोलंदाजाने. लगातारचे तब्बल 3 व्हाईट बॉल आपल्याला टाकलेले पाहायला मिळत आहेत. फलक आपण जर पाहिलं तर 10 या आकड्यावरती जाऊन पोहोच 11 या आकड्यावरती जाऊन पोहोचताना पाहायला मिळत आहे. जरा थोडंसं फास्ट खेळा विनंती असेल दोन्ही संघांना. यावेळेस मात्र शॉडम पुल करण्याचा प्रयत्न, बॉल फटका फासलाय झेल कले क्षेत्ररक्षक जरूर होता, बॉलपर्यंत पोहोचू शकले नाही आहेत. त्याच कारणाने मात्र 2 धावा निश्चितच टीमच्या टोटलमध्ये ॲड होतील.
आणि टीमची टोटल जाऊन पोहोचेल तब्बल 13 या आकड्यावरती, 13 धावा असतील धावफलकावरती, 13 रन ऑन स्कोर कार्ड। एक महत्त्वपूर्ण विकेट देखील गमवली धनाजी यांची, तर नंतर मात्र थोडासा कुठेतरी इनिंगला ब्रेक लागलेला पाहायला मिळतोय। पहिलं विकेट गमवल्यानंतर यावेळेस मात्र चांगला फटका एक्स्ट्रा कव्हरच्या डोक्यावरून, मात्र बॉल चाललाय सरळ डीप एक्स्ट्रा कव्हर सीमारेषेच्या बाहेर, चौकार येईल फलंदाज राजू यांच्या बॅटमधून। आणि चौकार येण्याशी मात्र धावफलक आपण जर पाहिलं तर तब्बल 17 या आकड्यावरती जाऊन पोहोचताना पाहायला मिळत आहे। 17 धावा असतील धावफलकावरती, 17 रन ऑन स्कोर कार्ड, लॉस ऑफ वन विकेट, 54 धावांचा पाठलाग करताना मात्र कुठेही प्रतिस्पर्धी संघ मात्र या सामन्यामध्ये दिसताना आपली कामगिरी ठीक बजावताना पाहायला मिळत नाहीये, संघर्ष करताना पाहायला मिळत नाही या ठिकाणी मानवाडा हा संघ। यावेळेस मात्र पुन्हा एकदा बॅटची इनसाइड इज घेतली होती, वन बाउन्स बॉल कॅरी करतील एष्टी रक्षक, तदरम्यानच्या कालावधीत कोणती धाव मात्र घेतली जात नाहीये। डॉट बॉल येतोय, सध्या आपण पाहिलं तर फक्त औपचारिकता शिल्लक असेल सामन्यामध्ये, कारण खूप मोठं आव्हान होतं मानवाडा संघासमोर, कारण प्रथम फलंदाजी करताना तब्बल 53 धावा धावफलकावरती लावलेला पाहायला मिळाले आपल्या गेल्यावेळी संघाने। यावेळेस मात्र पुन्हा एकदा अलॉंग दी कार्पेट आडव्या बॅटने लॉंग ऑफच्या क्षेत्रामध्ये बॉल ट्रॅव्हल होईल, डावचेची जरूर संधी निर्माण होती, परंतु फलंदाज मात्र यावेळेस सुखरूप पोहोचलेले पाहायला मिळत आहेत, गंगाराम आपल्या पॉपिंग क्रीजमध्ये सुखरूप पोहोचताना पाहायला मिळत आहेत। दोन धावीनिशी मात्र धावफलक पुढे सरसावेल, धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळत आहे तब्बल 19 धावा। दोन षटकांच्या समाप्तीनंतर धावफलकावरती असतील 19 धावा, 9.50 सरासरीने मात्र आपल्याला पाहायला मिळत आहेत। तर जाऊयात पुन्हा एकदा मैदानाच्या दिशेने, ज्या ठिकाणी अखेरचं व स्लॉग ओव्हरचं षटक हाताळण्यासाठी बॉलिंग ट्रॅकवरती मात्र आपल्याला पाहायला मिळतोय निलेश। अखेरचं व स्लॉग ओव्हरचं षटक हाताळण्यासाठी गेलवडे संघाकडून निलेशला मात्र या ठिकाणी आमंत्रित करण्यात आलेलं आहे। समोर आपण पाहिलं तर गंगाराम सलामीला आलेला फलंदाज 7 नंबरची जर्सी घालून एम एस धोनीची आठवण करून देणारा हा जर्सी नंबर। यावेळेस मात्र पुन्हा एकदा आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न होता, बॅट व बॉलचा प्रॉपर संपर्क होत नाहीये, या दरम्यान दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि पुन्हा एकदा दोन धावा मात्र निश्चितच घेतल्या जातील। दोन धावीनिशी धावफलक पुन्हा एकदा पुढे सरसावेल, 21 धावा होतील धावफलकावरती, 5 चेंडू 33 धावांची अजूनही गरज असेल। यावेळेस मात्र पुन्हा एकदा स्विंग एन मिस पाहायला मिळतोय, बॉल पिचिंग झाला, थोडासा वळण घेत सरळ एष्टी रक्षकाच्या हातामध्ये जाऊन विसावताना आपल्याला पाहायला मिळतोय। आता मात्र कुठेतरी सामन्याचं चित्र स्पष्ट होताना आपल्याला पाहायला मिळतंय, कारण आव्हान पाहिलं तर 4 चेंडू 33 धावांची गरज असेल अजूनही सामना जिंकण्यासाठी। इथे मात्र आउटसाइड ऑफ स्टंप, पंच शैलेश सर आमच्याकडे बोलतील आणि इशारा करतील यस हा असेल व्हाइट बॉल। अवांतरच्या स्वरूपात आणखीन एक धाव टीमच्या टोटलमध्ये ऍड होईल, टीमची टोटल आपण पाहिलं तर 22 या आकड्यावरती जाऊन पोहोचलेली पाहायला मिळते। अजूनही आपण जर पाहिलं तर 33 धावांची गरज असेल। यस यावेळेस मात्र क्लीन बोल्ड, यू मिस आय विल डेफिनेटली हिट, त्रिफळाचित होतोय धना गंगाराम मात्र यावेळेस त्रिफळाचितच्या स्वरूपात आपली विकेट बहाल करून माघारी परतताना। तर गंगाराम बाधवून माघारी परतले, तदनंतर नवीन फलंदाज मात्र मैदानामध्ये दाखल होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत, पिंटू जर्सी नंबर 29 घालून मात्र परिधान करून पिंटू मैदानामध्ये दाखल होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत।
तीन चेंडूंचा खेळ शिल्लक असेल, तीन चेंडूंचा खेळ मात्र आता मैदानामध्ये शिल्लक असेल। यावेळेस मात्र बॅक टू बॅक दुसरे विकेट प्राप्त करताना या ठिकाणी गोलंदाज निलेश आपल्याला पाहायला मिळतात। दोन चेंडूवरती दोन वेळा मात्र या ठिकाणी यष्ट्या उद्ध्वस्त केलेल्या पाहायला मिळाल्या। नुकत्याच झालेल्या मुंबई इंडियन्स विरुद्ध पंजाब किंग्स या सामन्या दरम्यान देखील आपल्याला पाहायला मिळालं, दोन वेळा मात्र अर्षदीप सिंगने मात्र ती किमया केली होती स्टंप मोडण्याची। या सामन्यात देखील मात्र लगातारच्या दोन चेंडूवरती दोन तिफळाचित फलंदाजांना मात्र या ठिकाणी निलेश यांनी देखील बाद केलेला आपल्याला पाहायला मिळत आहे। चांगल्या गोलंदाजीचं प्रात्यक्षिक आपल्याला पाहायला मिळते, चांगल्या रिदममध्ये गोलंदाज मात्र या ठिकाणी गोलंदाजी करताना आपल्याला पाहायला मिळतोय। अखेरच्या दोन चेंडूंचा खेळ शिल्लक असेल। यावेळेस मात्र मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, बॉलला उंची जास्त एलिव्हेशन पाहावं लागेल आणि बॉल वन बाउन्स घेत तर सीमारेषा जरूर ओलांडली चेंडूने, पाहावं लागेल। यस पंचांचा देखील इशारा करतोय, चौकार असेल, चार धावा प्राप्त होतील, परंतु चार धावा येण्यासाठी मात्र निश्चितच खूप उशीर झालेला पाहायला मिळतोय। या चार धावेनिशी मात्र धावफलक आपण पाहिलं तर 26 या आकड्यावरती 26 धावा असतील धावफलकावरती। यावेळेस मात्र पुन्हा एकदा हाफ ट्रॅकर होता, गतीमध्ये केलेलं परिवर्तन, त्याचबरोबर दिशाहीन गोलंदाजी, व्हाईट बॉलच्या स्वरूपात आणखी एक धाव टीमच्या टोटलमध्ये। या ठिकाणी मात्र आणखीन एक शुभ सन्मान केला जाईल, किरण शिंदे नियोजक शाहवाळी तालुका ग्रामीण क्रिकेट असोसिएशनचे, त्यांचा देखील या ठिकाणी शुभ सन्मान केला जाईल। अनिल पाटील त्याचबरोबर सचिन अनिल पाटील यांच्या हस्ते मात्र त्यांना सन्मान चिन्ह देऊन त्यांचा सत्कार केला जाईल। या दरम्यान मैदानामध्ये सुरू असलेल्या सामन्यामध्ये आपण जर पाहिलं तर गेलवडे संघाने मात्र या ठिकाणी विजय प्राप्त केला आहे, तर पराभव पत्करावा लागलाय मानवाडा या संघाला। दोन्ही संघांना हार्दिक शुभेच्छा, त्याचबरोबर विजयी संघाला देखील हार्दिक शुभेच्छा देतो।